जागावाटपाबाबत कोणतीही बोलणी झालेली नाही, अधिवेशनानंतर जागावाटपाबाबत चर्चा होईल असं संजय शिरसाट म्हणाले. शिंदे, फडणवीस आणि अजितदादा या जागांसंदर्भात निर्णय घेतील. खऱ्या नोंदींनाच दाखले दिले जाणार आहेत, बोगस नोंदींना दाखले नाही असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय. वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याचं बोललं जात आहे, माहिती सूत्रांकडून मिळते. आपल्यासोबत संजय शिरसाटे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, जी माहिती येते ती मान्य आहे का? ही माहिती मुळात चुकीची. तुमच्या माहितीचं सांगतो, अशी कोणतीही बोलणी झालेली नाही, असं कोणताही फॉर्म्युला ठरलेला नाही. आता विधानसभेचं जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनाच्या काळामध्ये किंवा अधिवेशनाच्या नंतर ह्या शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबांचं आणि अजितदादांची जी एकत्रित बैठक होईल त्या बैठकीमध्ये ह्या गोष्टीवर सर्व चर्चा होणार आहे. ह्या सगळ्या चर्चेच्या 2-3-4 फेऱ्या होतील आणि त्या फेऱ्यामध्ये हे 3 प्रमुख नेते एक निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत जेव्हा येतील आणि त्याला सर्वजण मिळून जेव्हा मान्यता देतील त्याच वेळेला हा फॉर्म्युला डिसाईड होईल आणि तो जाहीर केला जाईल. कुणबी प्रमाणपत्र दाखले हे सगळेच खरे आहेत आणि ते तसे दिले पाहिजेत असं सुद्धा म्हणतात. आणि जर ते दाखले देणं थांबवलं तर मग मराठा समाज कार्यालयावर धडकणार अशी थेट धमकी त्यांनी सरकारला दिली, याकडे कसं पाहतं? अहो, कॅम्प घेऊन आम्ही दाखले दिलेले आहेत, थांबवायचं याचा काय प्रश्न येतो? मग कॅम्प कशाला घेतले असते? आणि जे खऱ्या नोंदी आहेत त्यांनाच दाखले दिले जातील. अशा कोणाच्या बोगस नोंदी घेऊन त्यांना दाखले देणं हे काही दुकान नाही आहे. कुणी यावं आपलं दाखले घेऊन जावं. वारे वाहतात, गेल्या अनेक दिवसांपासून कॅबिनेट विस्तार होईल, जो रखडलेला कॅबिनेट विस्तार आहे तो होईल, तुमच्याही नावाची चर्चा आहे. पण 25 तारखेला होईल का 24 तारखेला होईल अद्यापही घोषणा झालेली नाही आहे. अधिवेशनापूर्वी होईल असं देखील बोललं गेलं. बघा, काही लोक चर्चा निश्चित विस्ताराची आहे, परंतु तुम्हाला एक सांगतो, जो पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही जो पण ठरवत नाही तो पण हा विस्तार होणार नाही. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसे, गिरीश गायकवाड, TV9 मराठी, मुंबई.